नमस्कार, रुचकर मेजर टीव्ही दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. हल्ली सगळेजण कसे झालेत, हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत आणि इडली ही आपल्या घरात नेहमीच आपण बनवतो. पण म्हटलं की आज तुम्हाला मी एक हेल्दी इडली दाखवते. नाचणीच्या पिठापासूनची, त्यात थोडंसं गाजर घालूया म्हणजे ती अजून हेल्दी होईल. तर आज मी तुम्हाला दाखवते रागी इडली म्हणजेच नाचणीची इडली. तर चला सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे, ती भिजून फुललेली आहे. आता ती आधी मी मिक्सरला वाटून घेते. साधारण ओव्हरनाईट ठेवलेली आहे मी, तुम्ही 4 तास ठेवली तरीही चालते. धुवून वगैरे ठेवली होती आणि थोडंसं पाणी आहे. उडदाची डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. ही अशी छान अशी बारीक वाटली गेलेली आहे, जाडसर ठेवायची नाहीये. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर आपल्याला हा पण इकडे इडलीचा रवा घेतलाय 1 कप, तो घालूया. तो पण मी भिजत ठेवलेला आहे साधारण अर्धा तास. तोही त्यात घालून घेऊया इडली रवा. तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही हा इडलीचा रवा मिळणार. त्यानंतर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, मीठ चवीप्रमाणे, 1 किसलेला गाजर. फोडणीचं भांडं घेतलंय, त्यात आपण घालूया 1 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की त्यात आपण अर्धा टीस्पून राई आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. आता आपण ह्यात राई घालूया अर्धा टीस्पून आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. आता गॅस बंद करायचे आणि आता हे आपण बाउलमध्ये घालूया. आता ह्यात जाईल 1 कप नाचणीचं पीठ. आता हे आपण मिक्स करूया आधी, आणि मग अजून आपल्याला ह्याच्यात पाणी पण लागणार आहे. पाणी पण घालायचं आपल्याला, पण आधी हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जसं इडलीचं बॅटर असतं त्याप्रमाणे करायचंय. नाचणीचं पीठ हे मी नॉर्मल घेतलेलं आहे, जे आपण भाकरी करायला घेतो तेच घ्यायचंय. पण नाचणीच्या पिठाचा फायदा पण असतो. नाचणी ही फार पौष्टिक असते. नाचणीचं सत्व पण चांगलं असतं. लहान मुलांना आपण नाचणीचं सत्व देतो. तसं खूप नाचणीचे खूप सारे फायदे आहेत. आपण आता हे मिक्स केलेलं आहे, पण इडलीला हे एवढं जाड बॅटर नाही चालणार आहे. आपण ह्याच्यात थोडंसं पाणी ऍड करूया. साधारण अर्धा कप पाणी घालूया. पुन्हा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कलर बघा किती छान आलेला आहे आणि ही झाल्यावर अजून छान रंग येतो. अजून थोडंसं पाणी घालूया आपण. हे साधारण अर्धा आणि अजून 1/4 कप पाणी जातं ह्याच्यामध्ये. यात तुम्ही फरसबी बारीक चिरून घालू शकता, वटाणा क्रश करून घालू शकतात, कॉर्न क्रश करून घालू शकतात, म्हणजे भाज्या घालू शकतात. म्हणजे तुम्ही मेथी बारीक चिरून घालू शकतात, पालक घालू शकतात. म्हणजे जेवढी तुम्हाला पौष्टिक करायची तेवढी तुम्ही ही नाचणीची इडली पौष्टिक करू शकता. आता हे एवढं बॅटर बरोबर आहे बघा. ही एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे अगदी घट्ट पण नाहीये आणि अगदी पातळ पण नाहीये. एका रेसिपीमध्ये तुम्हाला दुसरी रेसिपी नेहमीच मिळत असते, तर तुम्ही ह्याचे डोसे पण काढू शकतात आणि इडली पण बनवू शकतात. इव्हन ढोकळा पण करू शकतात. तिसरी झाली रेसिपी. डोश्यासाठी थोडंसं पातळ आणि ढोकळ्यासाठी सेम बॅटर घ्यायचं. ह्याच्यात आपण 1/4 टीस्पून सोडाखार घालूया. अजून अशा हलक्या आणि छान होतील. आणि मिश्रण फक्त 10 ते 15 मिनिटच बाजूला ठेवायचंय. आता हे आपण 10 मिनिटं असंच बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण इडली पात्र तयार करून घेऊया. ह्यात आपण पाणी घालूया. थोडंसं पाणी घालायचंय. खालची जी ही लाईन आहे त्याच्याही जरा खाली पाणी घालायचंय, कारण तिथे खाली आपल्याला हा इडलीचा साचा ठेवायचा, कारण त्या वाफेने तर खालच्या इडल्या चिकट होतात. ह्याच्यात मी अर्ध्या लिंबाचा रस आणि लिंबू पूर्ण टाकते सालासकट, कारण ह्याचा जो तळ आहे तो जास्त करपत नाही. आणि आता ह्याला सगळ्याला आपण आधी तेल लावून घेऊया. तेल लावल्यावर आपलं हे जे बॅटर आहे 15 मिनिटं झालेली आहेत ऑलरेडी, हे ह्याच्यात घालूया. एकदम पण भरायचं नाहीये आणि हे ह्याच्यामध्ये ठेवूया. अशा प्रकारे आपण हे बाकीचे सगळे भरून घेऊया. तेल लावल्यामुळे ते चिकटत नाहीत. आणि आता हा लास्ट ट्रे जो आहे आपला इडली पात्रातला, तो आपण लावून घेऊया. आता ह्याच्यावर आपण झाकण लावूया आणि कुकरला 10 ते 15 मिनिटं ठेवायची आहेत
आणि मध्ये आपण काढून बघायचे की आपली इडली झाली आहे की नाही. त्यामुळे आधी 15 मिनिटं त्याला काही हात नाही लावायचा. इडल्या तयार होत आहेत तोपर्यंत तुम्हाला मी एक सोपी चटणी दाखवते जी मला आवडते. हिरवी चटणी आहे ही. इथे मी साधारण 4 टेबलस्पून ओलं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे, 1 लसणाची पाकळी, 1 अख्खी हिरवी मिरची आहे, थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे आणि अर्ध्या लिंबाचा रस. आता थोडंसं पाणी घालूया आपण आणि वाटून घेऊया. येस, लिंबामुळे रंग एकदम गडद छान असा राहतो. चटणी तयार आहे. तर ही आपण काढून घेऊया. पंधरा मिनिटं झाली आहेत. बघूया इडल्या तयार आहेत का. आहेत बघा, हाताला चिकटत नाही याचा अर्थ ही इडली तयार आहे. आता हा गॅस मी बंद केलेला आहे. ह्याची थोडीशी वाफ जाऊन द्यायची आहे. त्यासाठी आपण हे आता काढून घेऊया खाली. चमच्यानी हा काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. गरमागरम रागी इडली तयार आहे. थंड झाल्यावर मी ह्याचा आस्वाद तर घेणारच आहे. आणि तुम्ही ही बनवायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायची आहेत. आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचंय रुचकर मेजवानी.